200 सबस्क्रायबर्स आज आपण क्रॉस केलेले आहेत। त्यानिमित्ताने खूपच सोपी अशी चॉकलेट केकची रेसिपी आज मी घेऊन आलेली आहे। तर तुमच्या सर्वांच्या सहकार्याबद्दल खूप खूप धन्यवाद। असंच चॅनलला सपोर्ट करत रहा। सॉफ्ट फ्लफी चॉकलेटी असा हा केक झालेला आहे। पाहू शकता लेयर्सही खूप सुंदर आलेले आहेत। तर चला रेसिपी सुरू करूया। सर्वात आधी केकच्या भांड्याला तेल आणि बटर पेपर लावायचा आहे। इथे 100 ग्रॅम ओरिओ बिस्किट आणि त्यासोबतच 150 ग्रॅम पार्ले बिस्किट घेतलेला आहे। आता हे बिस्किट आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया। बिस्किट वाटताना यामध्ये 3 ते 4 टेबलस्पून साखर घालायची आहे। आता यामध्ये 1 कप दूध थोडं थोडं करत घालायचं आहे। बॅटर थोडंसं थिक आहे, त्यामुळे आपल्याला अजून अर्धा कप दूध लागेल। आता ही कन्सिस्टन्सी बरोबर आहे। इथे 1 इनोचं पॅकेट घेतलेलं आहे। अंदाजे 1 चमचा इनो आहे। हे पूर्ण आपल्याला यामध्ये घालायचं आहे। यावर 2 चमचे दूध घालायचे आहे। एकदम परफेक्ट बॅटर तयार झालेलं आहे। कुकर 10 मिनिटे प्रीहीट करून घेतलेला आहे। यामध्ये कुकरच्या झाकणाची शिट्टी आणि रिंग काढायची आहे आणि साधारण 45 मिनिटांसाठी आपल्याला केक बेक करून घ्यायचा आहे। स्टिक एकदम क्लीन आली आहे। केक तयार आहे। आता अर्ध्या तासासाठी हा थंड होण्यासाठी ठेवायचा आहे। केक थोडासा कोमट आहे, आपण डिमोल्ड करून घेऊया। केक 2 ते 3 तासांसाठी पूर्णपणे थंड होण्यासाठी असाच ठेवून द्यायचा आहे। आपण बटर पेपर काढून घेऊया। खूपच सॉफ्ट झालेला आहे केक, पाहू शकता। इथे 1 कप व्हिपिंग क्रीम घेतलेला आहे। आता हे बीटरने आपण फेटून घ्यायचं आहे। आता इथे 100 ग्रॅम डार्क कंपाऊंड मेल्ट करण्यासाठी ठेवलेला आहे। पाणी उकळल्यानंतर गॅस बंद करायचा आहे आणि 10 मिनिटांसाठी हे असंच ठेवून द्यायचं आहे।
चॉकलेट छान मेल्ट झालेलं आहे. आता आपण केक डेकोरेशनसाठी घेऊया. इथे मी केकचे 3 लेयर करून घेते आहे. केक पूर्ण थंड झालेला आहे. सुरीने सर्व बाजूने आधी हा कट करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर सावकाश सर्व बाजूने दोरा लावून आपल्याला हा लेयर काढून घ्यायचा आहे. सर्वात आधी प्लेटला थोडंसं क्रीम लावून घ्यायचं आणि त्यावरती एक लेयर ठेवायची. इथे अर्धी वाटी पाण्यामध्ये 2 चमचे साखर विरघळवून घेतली आहे. आता या साखरेच्या पाण्याने आपल्याला ही लेयर पूर्णपणे सोक करून घ्यायची आहे.